शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर जास्तीत जास्त कापसाचं उत्पादन घ्यायचं असेल तर त्याला खत व्यवस्थापन करणं देखील खूप गरजेचं आहे। आणि आता मार्केटमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे खतं मिळत आहेत तर ते उपलब्ध कसे होतात त्यानुसार आपल्याला खत व्यवस्थापन करावं लागणार आहे। तर ते खत व्यवस्थापन उपलब्ध खतानुसार आपण कसं करता येऊ शकतं याबद्दल मी आज व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे। त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मारुती भाबड, मी ॲक्टिव्ह फार्मर या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो। शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत त्यापैकी विदर्भ, मराठवाडा, नंदुरबार, धुळे या भागामध्ये अनेक शेतकरी वर्षानुवर्ष कापसाचं उत्पादन घेत आहेत, लागवड करत आहेत। पण काय होतंय मित्रांनो की मार्केटमध्ये जे उपलब्ध खतांचा साठा आहे त्यानुसार आपल्याला खत व्यवस्थापन करावं लागतं। कारण की आपल्या मनामध्ये आपण जे ठरवलेलं खत टाकायचं आहे ते कधी कधी आपल्याला मिळत नाही, तर मार्केटमध्ये जे उपलब्ध होणारे जे खतं आहेत त्यानुसार आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे। आता खत व्यवस्थापन जे आपण करतो तर ते कपाशीसाठी किती वेळा केलं पाहिजे? शेतकरी मित्रांनो, कापूस हे जे पीक आहे याला सर्वसाधारण 5 महिने लागतात। तर त्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापनाच्या ज्या पाळ्या आहेत त्या पण आपल्याला जास्तीच्या द्याव्या लागतात। आणि मी तुम्हाला सुचवेल की साधारण 3 वेळेस तुम्ही खत व्यवस्थापन केलं पाहिजे। पहिलं खत व्यवस्थापन कधी केलं पाहिजे? लागवडीनंतर साधारण 20 ते 30 दिवसादरम्यान आपल्याला खत व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे। त्याच्यानंतर 50 ते 60 दिवसादरम्यान आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करावं लागणार आहे। आणि त्यानंतर 80 ते 90 दिवसादरम्यान पुन्हा एकदा खत व्यवस्थापन करावं लागणार आहे। जर तुम्ही हे 3 खत व्यवस्थापन केले तर तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन आपल्या क्षेत्रातून मिळायला मदत होणार आहे। तर आता तुमच्या पुढे प्रश्न उपस्थित झाला असेल की नेमकं खत व्यवस्थापन करताना कोणती खते वापरावीत आणि का वापरावीत? तर शेतकरी मित्रांनो, लागवड केल्यानंतर तुम्ही जे 20 ते 30 दिवसादरम्यान खत व्यवस्थापन करणार आहात तेथे मात्र तुम्हाला काही चुका टाळाव्या लागणार आहे। सर्वसाधारण शेतकरी काय करतोय की मार्केटमधून युरियाचे बॅग आणतोय आणि टाकून देतोय। कधी कधी शेतकरी 1 ते 2 बॅग एकरी टाकताय। तर शेतकरी मित्रांनो थांबा, तुम्ही चुकताय। मला असं वाटतंय की जर तुम्ही 30 दिवसाच्या आत युरियाचा जर अतिरिक्त वापर केला तर मात्र तुम्हाला उत्पादन कमी मिळू शकतं। का कमी मिळू शकतं? तर शेतकरी मित्रांनो, नत्राचं प्रमाण अतिरिक्त झाल्यानंतर तुमच्या झाडाची वाढ अधिक होईल। तुमच्या झाडाची वाढ अधिक झाल्यानंतर ज्या फळ फांद्या आहेत त्याच्यामधलं अंतर वाढेल आणि जसजसं झाड वाढत जाईल तस तसं त्याच्यातलं अंतर अधिकचं वाढत जाईल। तुम्हाला तर त्याच्यामुळे कापसाची वाढ दिसून येणार आहे, पण तुमचं कोणतं नुकसान होणार आहे की कमी फांद्या लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला बोंड सुद्धा कमी लागणार आहे। त्याच्यामुळे पहिल्या 30 दिवसाच्या आत अतिरिक्त युरियाचा वापर थांबवा किंवा एकदम गरजेनुसार किरकोळ पद्धतीनं द्या। तर हे झालं युरियाच्या बाबतीत। मग तुम्ही म्हणाल की 20 ते 30 दिवसादरम्यान कोणतं खत दिलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण जी खतं आहेत आणि खत व्यवस्थापनावर कमीत कमी पैसे खर्च व्हावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर मात्र तुम्ही 100 किलो SSP वापरलं पाहिजे प्रति एकर, आणि त्याबरोबर साधारण 25 किलो MOP वापरला पाहिजे। शक्यतो IPL MOP वापरा। आणि जर तुम्ही PDM वापरत असाल तर मात्र तुम्हाला खात्रीशीर कंपनीचाच PDM वापरला गेला पाहिजे। अन्यथा तुम्ही जमिनीत तर द्याल पण त्याच्यामधून तुम्हाला MOP उपलब्ध होणार नाही। त्याच्यामुळे तुम्ही ब्रँड कंपनीचंच MOP वापरलं पाहिजे। आणि मी तुम्हाला IPL MOP वापरण्याचा सल्ला देतो। तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की 100 किलो SSP म्हणजे सुपर फॉस्फेट आणि त्याबरोबर 25 किलो MOP। पण त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट अजून करायची आहे, ती आहे तुम्हाला सल्फर देणं खूप गरजेचं आहे। कारण वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी असतात, जमिनीतून मुळावर सुद्धा बुरशीचा अटॅक होईल। तर सल्फर हे अँटी फंगल आहे। त्याचबरोबर तुमच्या कापसाच्या पिकाचं जे मुळांचं कार्यक्षेत्र आहे त्या परिसरामध्ये मातीचा PH ते उत्तम कमी करेल आणि त्यामुळे अन्न उपलब्ध व्हायला मदत होणार आहे। मग त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलंच असेल की पहिला डोस हा 20 ते 30 दिवसादरम्यान 100 किलो SSP, त्यानंतर 25 किलो MOP आणि त्यामध्ये तुम्हाला द्यायचं आहे सल्फर। ते वेगवेगळ्या कंपन्यांचं येतं आणि त्यांच्या शिफारशीनुसार तुम्ही प्रति एकर वापरलं पाहिजे। तर शेतकरी मित्रांनो, हा झाला पहिला खताचा डोस। यानंतर आपण जाणून घेणार आहोत की दुसरा आणि तिसरा कापसाला खत व्यवस्थापनाचा डोस
कोणता द्यावा? बरेच शेतकऱ्यांना 4 क्विंटलच्या वरती उत्पादन होत नाही, त्यांच्या जमिनीचा ते विचार करत नाही की त्यामध्ये किती कस उपलब्ध आहे किंवा किती घटक उपलब्ध आहे. तर त्याच्यासाठी माती परीक्षण जर केलं तर तेव्हाही तुमचा खत व्यवस्थापनाचा खर्च कमी होऊ शकतो आणि ज्याची गरज आहे तेच घटक तुम्ही देऊ शकतात. तर या पद्धतीनं तुम्ही कापूस व्यवस्थापन करा आणि 15-20 क्विंटल प्लस तुम्ही उत्पादन त्याच्यातून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाबतीत अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत, त्या मी वेळोवेळी तुमच्या पुढे घेऊन येत राहील. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे की माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे आणि आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओंमध्ये. तोपर्यंत नमस्कार.